आणखी काय हवं ते सांगा. काय गरम आहे? हे नवीन सुरू केलंस वय? वय ग, लाडकी बहीण योजनेचं पैक आलं. दर महिन्याला 1500 मिळतात. चांगलंय. पण कधी हा विचार केलायस का की आपलं सरकार बदललं आणि ही योजना बंद झाली तर? अगं म्हणूनच माझं मत भाजप महायुतीला. भाजप महायुती आहे तरच लाडकी बहीण योजना आहे. कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाचे कार्यसम्राट सर्वांचे लाडके आमदार नितेश राणे साहेब हे तिसऱ्यांदा आपल्या या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उभे आहेत आणि 1914 पासून त्याने जे या मतदारसंघामध्ये काम केलं त्या कामाच्या जोरावर आज त्यांच्याकडे जनता पाहत आहे. 2014 पासून त्याने वाड्या वस्त्यांमध्ये जे काम केलं त्यामुळे विरोधकांकडे त्यांना टक्कर देण्यासाठी कुठलाही मार्ग नसल्यामुळे वेगळ्या प्रकारे चुकीचे आरोप करून आमदार साहेबांना कामच केलं नाही अशा प्रकारच्या उल्लंघना करत आहेत. आमदार साहेबांनी अगदी देवगड गार्डनपासून ते पर्यटनदृष्ट्या देवगडला विकासासाठी एवढे प्रयत्न केले एवढं कुठल्याही मतदारसंघात झालेले दिसत नाही. आमदार साहेबांच्या विरोधात असणारे उमेदवार हे गेल्या 5 वर्षात नव्हे तर गेल्या 10-15 वर्षापूर्वीपासून ते किंवा त्यांचे कार्यकर्ते तेव्हाच गावागावामध्ये आम्हाला 5 वर्षाच्या मधल्या काळामध्ये दिसलेले नाही. फक्त निवडणुका आल्या की उभाटा गटाचे कार्यकर्ते हे निवडणुकीपुरते बिळातून बाहेर पडतात आणि त्यामुळे समाज त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा वेगळा आहे. आमदार साहेबांचे कार्यकर्ते अर्थातच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे वर्षाच्या 12 महिने हे लोकांच्या मध्ये वावरत असतात, विकासाची कामं आणत असतात आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून समाजातील गरीब एखादा आजारी असेल त्यांना मदत करण्यासाठी आमदार साहेबांपर्यंत पोहोचून गोरगरिबांना अगदी आरोग्याच्या सुविधा देखील आमदारांच्या माध्यमातून मिळत आहे. दुसरा विषय सांगायचा झाला तर आमदार साहेबांच्यामुळे दलित समाजामध्ये अर्थातच बौद्ध आणि चर्मकार समाजामध्ये जी कामं झाली आहे या 5-6 वर्षामध्ये त्या कामाच्या जोरावर आम्ही पूर्ण बौद्धवाडी आणि चर्मकार वाड्या वस्त्यांमध्ये फिरत आहोत. गेले 5-6 दिवस आम्ही प्रचाराच्या दरम्यान फिरत असताना जवळजवळ 99% हा समाज आमदार साहेबांच्या पाठी आहे अशा प्रकारचं चित्र प्रत्यक्षात आम्हाला घराघरात पोचल्यानंतर पाहायला मिळालं. एक 2-3 वाडी सोडल्या तर संपूर्ण समाज हा आमदार साहेबांच्या पाठीशी आहे. बौद्ध आणि चर्मकार समाजाच्या वाड्या वस्त्यांमध्ये रस्ते म्हणा, पायवाटा म्हणा, अगदी जिमचं साहित्य म्हणा अशा वेगवेगळ्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास योजनेतून काही निधी आणून देवगडसारख्या ठिकाणी 25 लाखाचं बुद्धविहार आमदार साहेबांच्या माध्यमातून काम चालू आहे. आरे येथे 20 लाखाचं बुद्धविहाराचं काम आमदारांच्या प्रयत्नातून चालू आहे. तळवडे येथे 25 लाखाचं बुद्धविहाराचं काम मंजुरी आताच मिळालेली आहे. अशा प्रकारे आमदार साहेबांची बौद्ध आणि चर्मकार समाजांच्या पाठीशी नेहमीच साथ आहे. म्हणूनच यावेळी जेव्हा प्रत्यक्ष आम्ही लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर सर्वजण नितेश राणे हेच नाव सर्वांच्या मुखात होतं आणि विरोधकांनी आमच्याकडे 5 वर्षात फिरकलेच नाही अशा प्रकारची लोकांची भावना आम्हाला दिसून आली. त्यामुळे 40 ते 50 हजाराचं लीड आमच्या मते आमदार साहेबांना या बौद्ध आणि चर्मकार समाजाच्या वाढीव मतदानामुळे मिळेल अशी अपेक्षा या निमित्ताने वाटते. कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांच्या प्रचाराच्या दौऱ्याच्या निमित्ताने आपण देवगड तालुक्यात घरोघरी मागासवर्गीय जिल्हाध्यक्ष माझे सहकारी देवदत्त कदम कांबळे साहेब, अजित कांबळे साहेब आणि विद्याधर कदम साहेब संघटक, आणखी शैलेश जाधव आणि बहुसंख्य कार्यकर्ते यांच्यासोबत आपण देवगड तालुक्यात आमदार साहेबांचा बरोबरी मागासवर्गीय वस्तीत वाडीत जाऊन प्रत्यक्ष आपण त्यांचा प्रचार दौरा आपला आटोपला जाईल. प्रचाराची पहिली फेरी आपली आटोपलेली आहे आणि या प्रचाराच्या दरम्यान
आमच्या मागासवर्गीय वाडी वस्तीतून समाजातून चर्मकार बौद्ध समाजातून माननीय आमदार साहेबांना उत्स्फूर्त पाठिंबा आणि एवढा मोठा पाठिंबा आम्हाला आमच्याकडे मिळालेला आहे आणि तो दर दिवशी तो पाठिंबा वाढत आहे आणि या निवडणुकीच्या दरम्यान सन्माननीय नितेशजी राणे साहेब या याच्यातून बहुमताने निवडून येतील आणि तिसऱ्या वेळेची त्यांची हॅट्रिक पूर्ण होईल हा मोठा निर्धार आम्ही केलेला आहे आणि आमचं यात अनुसूचित जाती मोर्चा आणि आमच्या कार्यकर्ते आणि आमच्या मतदारांचा यात सहभाग फार फार मोठा आहे. आणि कारण माननीय नितेश साहेबांनी आमच्या समाजासाठी विकासाची आणि प्रशासकीय कामासाठी आमच्या समाजातील लोक तर त्यांना दर दिवशी भेटतात आणि त्या प्रशासकीय कामाच्या निमित्ताने आमदार साहेब ते मार्गी लावतात दररोज. आणि विकासाच्या बाबतीत रस्ते पायवाटा या बाबतीत आमदार साहेबांनी ज्या समाज कल्याणच्या ह्याच्यातून जर निधी नसेल तर स्वतःच्या ह्याच्यातून देऊन तिन्ही तालुक्यात कणकवली तालुक्यात वैभववाडी तालुक्यात ही कामं पूर्ण केलेली आहेत. त्याच्यामुळे संपूर्ण मागासवर्गीय समाज अगदी आमदार साहेबांवरती अगदी खुश आहे आणि त्याचा सहभाग त्या मतात रूपांतर होऊन आमदार साहेबांना नक्कीच तिसऱ्या वेळी विजयाच्या तिसऱ्या हॅट्रिकने आपण त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं असं आमच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या आणि दलित लोक समाजाच्याने आम्ही निर्धार केलेला आहे आणि तसं आम्ही निवडूनही आणणार आहोत आमदार साहेबांना. त्यात आमचा सहभाग फार मोठा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.